या रात्रीच्या भाकरी आहेत आणि याचा आपण मिक्सरला लावून छान बारीक भुगा करून घेतलेला आहे. ते आपण 4 चमचे तेल घालणार आहोत. त्याच्यात थोडासा कढीपत्ता घालणार आहोत, शेंगदाणे. आता इथे 2 मीडियम आकाराचे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूया. 1 चमचा जिरेपूड घेतलेली आहे ही घालूया. छोटा चमचा हळद पावडर आणि छान आपल्याला परतून घ्यायचं. 4 हिरव्या मिरच्या आणि 12 ते 13 लसणाच्या कांड्या आपण पाट्यावर वाटून घेतलेल्या आहेत त्या घालूया. आपण याच्यामध्ये हा भाकरीचा जो भुगा केलेला आहे तो घालूया. आता हा जो भुगा आहे तो आपल्याला छान पोह्यांसारखा परतून घ्यायचा आहे. मध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आपला हा भाकरीचा भुगा तयार झाला आहे. आता आपण हा बाउलमध्ये काढून घेऊया.